नमस्कार मित्रांनो, मी सागर जायब आहे. परत आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता जी आपली जी-डी-एसची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जी प्रोसेस आहे, ती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे. आजची तारीख आहे की 25 जानेवारी. आज काही मुलांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि काही जणांचे 27-28 याप्रमाणे या वीकमध्ये सर्वांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन जाईल. आणि काही-काही मुलांना इंटिमेशन लेटर हे पोहोचलेले आहेत. काहींना मेलद्वारे पोहोचलेले आहेत, तर काहींना फिजिकली की पोस्टमनद्वारे हे त्याच्या आपल्या घरापर्यंत सुद्धा आलेले आहेत. काही जणांचे आले नसेल, कारण का की त्यांचं गावात थोडंसं दूर असेल. एसोपर्यंत आले, तुमच्या गावापर्यंत, बिओपर्यंत पोहोचले नाहीत. ते पण नाही का काही दिवसामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये ते तुमचे पोहोचून जातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ यासाठी आहे, की तुमची जॉइनिंग प्रोसेस ही नाही का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही कशाप्रकारे असतात. मुलं म्हणायची, की "सर, पुढची प्रोसेस काय आहे? त्याच्याबद्दल आम्हाला काहीतरी सांगा." तर त्याबद्दलच हा व्हिडिओ घेऊन आलोय. तर मित्रांनो, फर्स्ट थिंग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तुम्हाला कोणकोणती कागद लागतात त्याबद्दल मी सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो, फर्स्ट काय लागतं तुम्हाला जॉइनिंग लेटर लागतं. आता जे तुम्हाला जॉइनिंग लेटर कोणतं, म्हणजे आता तुम्ही जाता, तुम्ही कशा थ्रू जाता? काहीतरी आहे का तुमच्याकडे कागद वगैरे? जे की तुम्हाला इंटिमेशन लेटर आले, कॉल लेटर आले, जे पोस्टमननी तुम्हाला घरी आणून दिले किंवा नाही का तुमच्या ईमेलवरती सुद्धा. काही-काही जणांचे ईमेल नाही का चुकीचे होते. काही-काही जणांचे ईमेल आता नाहीये. त्यांना नसेल आलेलं. त्यांनी फिजिकली जे आलेलं आहे, पत्र आलेलं आहे ते घेऊन जा किंवा ज्यांना मोबाईलवर आलेलं आहे ते सुद्धा दाखवलं तर चालतं, की आणि ज्यांना नाही का ईमेल आलाय त्यांना ॲक्युरेट डेट आली आहे आणि टाईमसुद्धा आलेला आहे, की या दिवशी आणि या वेळेमध्ये या तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. आणि काही-काही जणांना जे लेटर आलेलं आहे त्यामध्ये नाही का ज्या दिवशी तुम्हाला लेटर मिळालं आहे त्या दिवसापासून ते 10 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही येऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून गेलात तरी चालेल. तर मित्रांनो, तो एक क्लिअर झाला, की तुम्हाला सोबत जाते वेळेस आपलं जॉइनिंग लेटर हे घेऊनच जायचं आहे. जर ईमेल थ्रू असेल तर ईमेल थ्रू आणि जर आपल्याला पत्रा थ्रू आले तर पत्रा थ्रू घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, वाट पाहू नका तुम्हाला नाही का पत्रा थ्रू येण्याची. जर कोणाला ईमेल आला असेल ना, तर डायरेक्टली जा. कारण की पत्र यायला थोडासा वेळ लागतो. कारण की ते ते बऱ्याच ठिकाणावरून रिजनला जातो, नंतर एच-ओला जातो, नंतर आपल्या एस-ओला जातो, एस-ओ नंतर बी-ओला जातो. थोडीशी लेंदी प्रोसेस आहे आणि ते यायला थोडासा वेळ लागतो. तर ईमेल थ्रू आले असेल तर जरी गेलं तरी तुम्ही चालतं. आणि मित्रांनो, आणि सेकंड म्हणजे काय एम-एस-सी-आय-टी सर्टिफिकेट. मित्रांनो, तुम्हाला एक डाऊट असेल की कोणाकडे एम-एस-सी-आय-टी सर्टिफिकेट नसेल. मित्रांनो, काही हरकत नाहीये. जरी तुमच्याकडे 10thला आय-सी-टी सब्जेक्ट होता तरी चालेल किंवा अदरवाईज आता तुम्ही नाही का सर्व म्हणजे मोस्ट ऑफ ऑल तरी आता सिलेक्शन झालंय त्यांनी 18 टू 23 एजमधली यामधले जात आणि ह्या बॅचमध्ये आपल्या बॅचमध्ये मोस्ट ऑफ ऑल जणांना आय-सी-टी हा सब्जेक्ट होताच. जरी नसेल काही-काही जणी 93 चे पण आहेत म्हणजे एज एज पण आहेत म्हणजे 25 किंवा 26 वर्षाचे पण आहेत. त्यांना नव्हता. तर मित्रहो, जरी तुम्हाला नसेल तर तुम्ही कोणताही कॉम्प्युटरचा कोर्स 90 डेजचा कॉम्प्युटरचा कोर्स केला तरी चालेल. इंजिनिअरिंगची डिग्री असेल किंवा नाही का 12thला असताना कॉम्प्युटर सायन्सचा सब्जेक्ट असतो, तो जरी असला तर चालेल किंवा कोणताही कॉम्प्युटरचा कोर्स केला असेल तरी चालेल. आणि आता तिसरी गोष्ट, तर कास्ट सर्टिफिकेट कोणती लागते? सेंट्रल लागते का स्टेट लागते? मित्रांनो, आधी पण ज्या फर्स्ट स्टार्टिंगपासून जे व्हिडिओ बनवत होतो त्याच्यामध्ये मी सांगितलंय की सेंट्रल कास्ट सर्टिफिकेट असू द्या. जरी मित्रांनो आता नसेल तरी जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणजे जे ॲप्लिकेशन फॉर्म करताना जे तुम्ही कास्ट सर्टिफिकेट दिलं ते असू द्या. स्टेटचं पण दाखवलं तर काही प्रॉब्लेम नाही. आता डिपेंड आहे की तुमचं नाही का इन्स्पेक्शन तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे कशाप्रकारे होतं. आणि एक थिंग, आता हे 3 झाले डॉक्युमेंट आणि एक सांगतो की तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे कुठे होणार? तुम्हाला लेटरवरती पण आहे आणि मेलवरती पण आहे. तिथे सांगितले की या ठिकाणी तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार. तर एक सांगतो, ज्यांचं बी-पी-एम ब्रांच पोस्टमास्टरसाठी सिलेक्शन झालंय, त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोण करतं? ते ए-एस-पी साहेब किंवा एस-एस-पी साहेब करतात आणि ते तुमचं हेड ऑफिसला होतं. हेड ऑफिस मोस्ट ऑफ ऑल त्या ठिकाणी हे जिल्ह्याच्या ठिकाणीच असतं आणि ज्यांचं सिलेक्शन डाक सेवक आणि ए-बी-पी-एम असिस्टंट ब्रांच पोस्टमास्टर या पदासाठी झालंय, त्यांचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं, तर ते एस-ओला, सब ऑफिसला आणि ते आयफिन थ्रू केलं जातं. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो, 10th मार्कशीट आणि 10वी सनद एकावरती डी असतो, एकावरती डी नसतो. मित्रांनो, जरी ते 10चं मार्कशीट जे अपलोड केलंय ते तुमच्याकडे सोबतच होत्या आणि दोन्ही जे सनद होती आणि जे तुमचं मार्कशीट होतं ते दोन्ही तुम्ही कॅरी करून घेऊन जा. आणि मित्रांनो, आता 5वा पॉइंट आहे की 10वीची टी-सी. 10वीची टी-सी लागते, लिव्हिंग सर्टिफिकेट ते लागतं. जर 10वीच्या टी-सीची मग झेरॉक्स न्यायची का ओरिजिनल न्यायची? मित्रांनो, अजून एक प्रश्न पडला होता का? मित्रांनो, जरी झेरॉक्स असेल तरी चालेल आणि ओरिजिनल काय नाही, ओरिजिनल ते आपली कॉलेजला वगैरे असेल. मोस्ट ऑफ जण कॉलेज करतातच. आणि त्यानंतर जर 10वीची टी-सी नसेल तर 12th पासचं सर्टिफिकेट असावं लागतं.
तर मित्रांनो अशा प्रकारे हे तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ही प्रोसेस ही अशा प्रकारे होईल. मित्रांनो मी आशा करतो की तुम्हाला हे डॉक्युमेंट कोणकोणते लागतात हे समजले असतील. जरी तुम्हाला काही डाऊट असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिला आहे, Instagramची आयडी दिली आहे, Telegramचा ग्रुप आहे. WhatsAppवरती पण एक फक्त सिलेक्टेड कॅन्डिडेट्स ग्रुप आहे आणि जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूयात लवकरच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.